सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सलग चौथ्यांदा विजयश्री खेचून आणला। आतापर्यंतच्या 3 निवडणुकीपेक्षा विक्रमी अशी 80,000 मतं त्यांनी घेतली आहे। सलग 4 वेळा मतदारसंघातून निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केलाय। राजेसाहेब शिवरामराजेंच्या खालोखाल सर्वाधिक वेळा मतदारसंघातून निवडून येण्याचा बहुमान त्यांनी प्राप्त केलाय। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 1957 साली राणी पार्वतीदेवी भोसले या आमदार म्हणून निवडून गेल्या। या मतदारसंघातून अन तळकोकणातून निवडून गेलेल्या त्या एकमेव महिला आमदार ठरल्या। त्यानंतर आजतागायत महिला आमदार होऊ शकल्या नाही। 1962 ते 1967 ला राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांनी आमदारकीचा कार्यभार सांभाळला होता। 1972 ला प्रतापराव भोसले या मतदारसंघातून आमदार झाले। पूर्वीच्या वेंगुर्ला मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले। सावंतवाडीतून ते यावेळी आमदार म्हणून निवडून आले होते। 1978 मध्ये जयानंद मटकर यांनी सावंतवाडीचं नेतृत्व केलं। त्यानंतर पुन्हा एकदा 1980 ते 1985 या 2 टर्मसाठी राजेसाहेब शिवरामराजे भोसले आमदार म्हणून विधानसभेत भरघोस मतांनी निवडून गेले। 1990 साली प्रवीण भोसले यांना सावंतवाडीकरांनी संधी दिली। 1995 ला पुन्हा एकदा ते विजयी झाले। 1999 ते 2004 पर्यंत शिवराम दळवी यांनी विधानसभेत सावंतवाडीचं प्रतिनिधित्व केलं। त्यानंतर 2009 पासून 2019 पर्यंत दीपक केसरकर यांना सावंतवाडीकरांनी पसंती दिली। विजयाची हॅट्रिक साधत त्यांनी या मतदारसंघात विक्रम केला। 2024 ला सलग चौथ्यांदा विजयाचा चौकार ठोकत आणखीन एक विक्रम त्यांनी आपल्या नावे नोंदवलाय। इतिहासातील नोंदींप्रमाणे राजेसाहेब खेमसावंत भोसले यांनी तब्बल 5 वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व विधानसभेत केलंय। त्यानंतर दीपक केसरकर यांना सावंतवाडीकरांनी पसंती दिली आहे। मागच्या 75 वर्षात सावंतवाडी मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून येणारे ते एकमेव आमदार ठरले। विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।